मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉग मध्ये. आज मंगळवार, काल सुट्टी झाली, आज ऑफिसला चाललोय आणि हा बघा कसा झोपलाय, हा बघा. आणि मम्मी आमच्या बघा बिना छत्री घेऊन गेले, ज्या दिवशी पाऊस नव्हता त्या दिवशी छत्री घेऊन गेले आणि भिजत आले. आई बघ भिजत आली बघ. आणि हे बघा, हो मस्त असं पाऊस पडतोय गाईच, मस्त असं पाऊस पडतोय, मस्त असं आता गारेगार पाऊस पडतोय, छान असं. अरे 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 अरे. चल चल चल, मला काय माहिती, तू बोलत नाही काय नाही. हे बघ छान पाऊस पडत आहे गाईच. वा वा वा. आता ह्याच्यातून आपल्याला जायचं ऑफिसला. मुंबईची प्रतीक्षा संपली पावसाची ना पिल्लू. पाऊस आला ना, तर चला ऑफिसला जाऊ, संध्याकाळी भेटूया आपण. इकडे शोधायला चालू आलंय मम्मीच्या पिशवीमध्ये. काय भेटतं का तुला? अय अय शिव, चल संध्याकाळी भेटू. तर मित्रांनो, ऑफिसवरनं येऊन काय सगळी घडामोड झाली आमची आणि भूक लागली. तरी पण 9:30 वाजले, आम्ही 8 वाजता बसता. आज पण मम्मीने काय भजी वजी केले, कारण की बाहेर पडतोय मस्त असा असा पाऊस. बघा झाडं पण आहे, झाडाच्या मध्ये बघा मस्त पाऊस पडतोय गाईच. हा वा वा वा. तर असा पाऊस पडतो आणि इकडे मम्मीने बनवलेत भजी, भजी बनवलेत. चला उपास सोडायचा आहे. ओके, उपास सोडून बघूया, तो करूया का शूट. चला बघूया, आपण शूटचं बघूया. आणि सगळी बटाटा कांदा भजी. बाहेर बाहेर पाऊस आणि थांब लाईट कमी झाली. हा एक नंबर लाईट वगैरे. उपास सोडतो आणि नंतर भेटतो. तिकडे मस्तपैकी असे केरळाचे पापड आहेत, केरळावरनं आलेले पापड आम्ही खाणार. बघू काय त्या पापड. इकडे वाटाण्याची भाजी, इकडे कसली आहे डाळ. हो शेवग्याची भाजी आली आहे, शेवग्याची भाजी. शेवग्याची पण भाजी आली. ती जास्त करून अष्टमीच्या दिवशी बनवतात, कृष्ण जन्माष्टमी, ते आपल्या घरी असतेच. तर तिकडे पापड हे सगळं भांडा. चला उपास सुरू आहे, नंतर भेटू थोड्या वेळाने. त्यांची भूक लागली जोरात, म्हणजे आज दिवसभर उपवास झाला त्यात कामाला. चला जेवूया, नंतर भेटेल. तर मित्रांनो मंडळी, आजचा दिवस झाला एकदम साधा, काय झालं नाही छूट वगैरे. तर उद्या बघूया. पण आज मस्त पावसाचा मनसोक्त आनंद घेतला, मनसोक्त आनंद पावसाचा घेतलेला आहे. आणि मस्त भजी भजी खाल्लेत आणि जेवले आणि उपवास सोडलाय. तर कसा वाटला असा साधा ब्लॉग, एकदम मस्त पैकी छोटूसा मोठूसा ब्लॉग कसा वाटला ते सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. बघूया उद्या काहीतरी आपण घेऊ नवीन काहीतरी असं, आणि एडिट पण करायचंय. तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला भेटूया उद्या. शुभरात्री, काळजी.